जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल तोमर स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल पाहून आज माहितीच पडलं असेल की आपण व्हिडिओ कशावर एडिटिंग करणार आहोत मित्रांनो। तर हॅपी ॲनिव्हर्सरीवर आपण एक व्हिडिओ घेऊन आलो ना मित्रांनो। आज जे खूप जणांची डिमांड होती की ॲनिव्हर्सरीवर तू एक व्हिडिओ ट्युटोरियल घेऊन ये मित्रा, तर मी आणली मित्रांनो तुमच्यासाठी। तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो। आणि मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही प्रॉब्लेम झाली तर तुम्ही आपला टेलिग्राम ते जॉईन करू शकता मित्रांनो। तुम्ही तिथे एकदम फ्रीमध्ये मटेरियल ते अपलोड करत राहतो। आणि डेमो व्हिडिओसाठी तुम्ही आपला इंस्टाग्रामला फॉलो करा मित्रांनो। चला तर मित्रांनो, तुम्ही डेमो व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो। सोचो तुझे सोचो यही काम करते हैं, याद करते हैं तेरे दूर जाने से दिन रात डरते हैं। मैं सोचूं तुझे किसी और को, तू सोचे आराम। देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर मित्रांनो, तुम्हाला ॲनिव्हर्सरीचा डेमो व्हिडिओ बघून तुम्हाला माहितीच पडलं असेल की आज आपण व्हिडिओ किती खतरनाक एडिट केला आहे मित्रांनो। तर तुम्हाला अशा प्रकारे आपला डेमो व्हिडिओसारखा तुम्हाला एडिटिंग शिकायची असेल तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोजेक्टवर टॅप करून मित्रांनो आपले बिटमॅप प्रोजेक्ट त्या तुमच्या अलाइट मोशनमध्ये ते इनपुट करून घ्या मित्रांनो। काहीच नाही मित्रांनो, एकदम सोप्या स्टेपमध्ये आहे। तर तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला मी पार्टिकलचं ते ऑप्शन हे देईन मित्रांनो, ऑल मटेरियल लिंकमध्ये, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या। अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचा मित्रांनो। ते अशा प्रकारे आहे मित्रांनो, ते ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो फर्स्ट बीटपर्यंत ऑप्शनने एरोच्या ऑप्शनने समोर घेऊन मित्रांनो एक्स्ट्रा पार्टीनं कट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला इथून फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो। 2.16 जे बीट चालू होती मित्रांनो, तिथूनपासून तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे सर्व प्रकारे। असे ते बीट बसायला टाकून इमेज व्हिडिओमध्ये तुम्हाला खालून फोटो तुम्ही ॲड करू शकता मित्रांनो, तुम्हाला सोपं जाईल। अशा प्रकारे फोटो ॲड करून मित्रांनो। जर तुमचा फोटो ॲडजस्ट नसेल होते वरती थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन झाल्यानंतर या एरोच्या ऑप्शन समोर घेऊन मित्रांनो हे ऑप्शन एकदा आणखी समोर घेऊन अशा प्रकारे समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो एरोच्या ऑप्शन इथपर्यंत लावून घ्या। अशा प्रकारे तुम्हाला बॅक यायचं। बॅक आल्यानंतर प्लसला टाकून इमेज व्हिडिओतून तुम्हाला दुसरा फोटो तो ॲड करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला या एरोच्या ऑप्शन समोर घेऊन आणखी समोर घेऊन तुम्हाला या ऑप्शनने लावून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही ह्याचे सर्व फोटो ॲड करून घ्या मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो जे मित्रांनो ते ॲड करून घ्या मित्रांनो। काहीच नाही मित्रांनो, जास्ती फोटो नाही ॲड करायचे मित्रांनो। अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो प्लसला टाकून इमेज आणि व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला व्हिडिओवर जाऊन तुम्हाला मी हॅपी ॲनिव्हर्सरीचं टेक्स्ट PNG देईल मित्रांनो, ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो। ते अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला दिसून देईल मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही ते ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो त्याला सेंटरला ॲडजस्ट करा मित्रांनो। इथं त्या सेंटरला ॲडजस्ट केल्याची याची साईज थोडी छोटी करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर त्याला सेंटरला ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे करून घ्या मित्रांनो। जिथपर्यंत आपलं फर्स्ट बीट आहे तिथपर्यंत या एरोचे ऑप्शन अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा इथपर्यंत लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 2.16 जे बीट आहे मित्रांनो त्या प्लसला टाकून इमेज व्हिडिओमध्ये तुम्हाला एक ब्लॅक तुम्हाला शॅडो देईल मित्रांनो। तो शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तो शॅडो काही अशा प्रकारे आहे मित्रांनो, तो शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तो ॲड केल्यानंतर मित्रांनो त्याला समोर घेऊन मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्म 3 नंबर ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो। आणि 1 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर जिथपर्यंत आपला व्हिडिओची लेअर आहे तिथपर्यंत ऑप्शनने याच्या प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला मी टॅक्सी फर्स्ट बीटपर्यंत तुम्हाला पुन्हा वापस येऊन जायचं। पुन्हा वापस केल्यानंतर प्लसला टाकून इमेज व्हिडिओमधून तुम्हाला टॅक्स माझी बायको नावाची टॅक्स PNG इमोजी देईन मित्रांनो। माझी बायको टॅक्स इमेज देईन मित्रांनो, ते ॲड करून घ्यायचे। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला समोर घेऊन मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्म तर 1 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे खाली आणून घ्यायचं मित्रांनो। खाली आणल्यानंतर असं 1 2 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे थोडं छोटं करून घ्या। अशा प्रकारे छोटं केल्यानंतर इतकं तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या। तर मित्रांनो, ज्यांनी लाईक कमेंट शेअर नसेल केलं त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या। या एरोची ऑप्शनने लांबून घ्या मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काहीच नाही मित्रांनो, फक्त इथं इफेक्ट ॲड करायचे मित्रांनो। तर बॅक यायचं आपले शेकपेशी जे ओपन करून घ्यायचे मित्रांनो। शेकपेशी ओपन केल्यानंतर जो फर्स्टवाला इफेक्ट आहे मित्रांनो हॅपी ॲनिव्हर्सरीचा, त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपली मेन प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ओपन करून घ्यायचे। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे हॅपी ॲनिव्हर्सरी टॅक्स आहे जाऊन त्या इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। अशा प्रकारे त्याला पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। पुन्हा आपली शेकपेशी ओपन करून घ्यायची आहे। शेकपेशी ओपन केल्यानंतर जो फोटोचे इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे फोटोच्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर आपली मेन प्रोजेक्ट जे आहे मित्रांनो तो बीटमार्क ते ओपन करून घ्यायचे आहे। आणि जितके आपण फोटो ॲड केले आहे मित्रांनो जितक्या
सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. अशा प्रकारे इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट म्हणून पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. अशा प्रकारे मी दाखवतो त्याच्या प्रकारे फोटोवर टॅप करायचं, फोटोवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट म्हणून पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना ते इफेक्ट पेस्ट करून घ्या. ज्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर केलं नसेल त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या. मित्रांनो, मी तुमच्यासाठी अशाच प्रकारे मराठीतून एडिटिंग घेऊन येत राहतो. जे आज कोणी नवीन भेट देत असेल मित्रांनो त्यांनी आज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. मी पण एक मराठी माणूस आहो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्ही मधातच सोडून चालले जाता मित्रांनो. अशा प्रकारे सर्व इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं मित्रांनो. 2.16 इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला एक पार्टिकलचा ओव्हरले देईल मित्रांनो. तो पार्टिकल्स तुम्हाला ॲड करून घ्या. अशा प्रकारे पार्टिकल्स तुम्हाला, तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं पार्टिकल्स तुम्हाला ॲड करून घ्यायचं. अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मूव अँड ट्रान्सफर जाऊन मित्रांनो 2 नंबरच्या ऑप्शनने -90 डिग्री करून घ्यायचं मित्रांनो. -90 डिग्री केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. मूव अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनने अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो. झूम करून घ्या मित्रांनो फुल स्क्रीन. अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. बिल्डिंग अँड ऑपोजिटमध्ये जाऊन लाईटरमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो त्याची ऑपोजिटी आहे मित्रांनो ते तुम्हाला 80% 81% तुम्हाला करून घ्यायचे मित्रांनो. 80पर्यंतच्या आसपास करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत ते लेफ्ट ठेवायचे मित्रांनो. त्या एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे लास्ट बीटपर्यंत जाऊन फोटो टॅप करून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्या. अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला, तर मित्रांनो अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला बॅक यायची आपली 6% ते पूर्ण ओपन करून घ्यायची आहे. आणि जे लास्टचा इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला कॉपी करून घ्यायचे आहे. लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या 6% मेन प्रोजेक्टमध्ये मित्रांनो. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला जे माझी बायको नावाची टॅक्स पेनची लावली मित्रांनो त्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो इथून आपला जो व्हिडिओ आहे तो कंप्लीट झाला मित्रांनो. यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.